4.4 अनबीटेबल सुपरमॉम मेरी कॉम. विद्यार्थी मित्रांनो, आपण तुमच्या पाठ्यपुस्तकातील 4.4 अनबीटेबल सुपरमॉम मेरी कॉम हा पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये बॉक्सिंगमधील पहिली भारतीय महिला खेळाडू इतकेच नव्हे तर 5 वेळा बॉक्सिंग चॅम्पियन ठरलेल्या मेरी कॉमची गोष्ट आहे. पाठाच्या पहिल्या भागात तिचा जन्म, कुटुंब आणि खेळाची आवड-निवड याविषयी माहिती दिली आहे. दुसऱ्या भागामध्ये मेरी कॉमची मुलाखत दिलेली आहे. अतिशय सामान्य परिस्थितीत राहून देखील उच्च ध्येय गाठता येते हे मेरी कॉमने सर्वांना दाखवून दिले आहे. मेरी कॉम महिला असल्यामुळे फक्त महिलांसाठीच हा पाठ प्रेरणादायी नसून सर्व खेळाडूंसाठी तसेच यशोशिखर गाठणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. चला तर मग आपण या पाठाचा अर्थ समजून घेऊया. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे पाठातील नवीन शब्द, महत्त्वाची माहिती तुम्हाला लिहून घेता येईल. अनबीटेबल सुपरमॉम मेरी कॉम म्हणजे एक अजिंक्य सुपरमॉम मेरी कॉम. देर हॅड टू बी वन सक्सेसफुल स्टोरी इफ इंडियन्स वेर टू सर्वाइव्ह इन स्पोर्ट्स अँड वी हॅव दॅट स्टोरी नाव. जर भारतीयांना क्रीडा क्षेत्रात टिकून राहायचे असेल, तुमच्या पाठीशी एक यशोगाथा असली तरच शक्य असते, आणि अशीच एक यशोगाथा इथे घडलेली आहे. इनफ हॅज बीन सेड अबाउट धिस ग्रेट वॉरियर हू कॉन्कर्ड द वर्ल्ड. विश्व जिंकणाऱ्या या योद्ध्यांशी पुष्कळ बोलून झाले आहे. धिस वॉरियर इज नन अदर दॅन मेरी मांगते कॉम, द कॉम्रर अँड द कॉम्रेड. ही योद्धा लढवय्यी दुसरी तिसरी कोणी नसून जगत जेती, कॉम्कर व कॉम्रेड मांगती मेरी कॉम होय. सी इज फेम ॲज अ 5 times वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियन अँड द ओनली बॉक्सर टू विन अ मेडल इन एव्हरी वन ऑफ द 6 वर्ल्ड चॅम्पियनशिप्स. ती 5 वेळा जागतिक मुष्टियुद्धाचे अजिंक्यपद आणि 6 जागतिक स्पर्धांपैकी प्रत्येक स्पर्धेत पदक जिंकणारी एकमेव मुष्टियोद्धा अशा उत्तुंग कामगिरीसाठी प्रसिद्ध आहे. इन द 2012 Olympics, she became the first Indian woman boxer to qualify and win a bronze medal in the 51 kilogram flyweight category of boxing. 2012च्या ऑलिम्पिक्समध्ये मुष्टियोद्धा पात्रता मिळवलेली ती पहिली भारतीय महिला ठरली जिने 51 किलो वजनाच्या फ्लायवेट प्रकारामध्ये कांस्य पदक मिळवले. कोम वॉज बॉर्न इज कांगथेई विलेज, मोईरंग लमखाई इन चुरा चंदपूर डिस्ट्रिक्ट ऑफ रूरल मणिपूर इन ईस्टर्न इंडिया. कोमचा जन्म पूर्व भारतातील मणिपूरच्या मोईरंग लमखाई चुरा चंदपूर तालुक्यातील कांगथेई नावाच्या एका दुर्गम खेड्यात झाला. सी केम फ्रॉम ए पुअर फॅमिली. ती एका गरीब घरातून आली. हर पॅरेंट्स मांगते टोनपा कोम अँड मांगते अखम कोम वेर टेनंट फार्मर्स हू वर्क इन झूम फील्ड्स. तिचे आईवडील मांगती टोनपा कोम आणि मांगती अखाम कोम झूम शेतामध्ये खंडकरी शेतकरी म्हणून काम करत. कोम ग्रू अप इन हंबल सराउंडिंग्स, हेल्पिंग हर पॅरेंट्स विथ फार्म रिलेटेड शॉर्ट्स, गोइंग टू स्कूल अँड लर्निंग ॲथलेटिक्स इनिशियली अँड लॅटर बॉक्सिंग सायमल्टेनियसली. कोम अतिशय साध्या सामान्य वातावरणात वाढली. शाळेबरोबरच ती तिच्या आईवडिलांना शेतीच्या कामात मदत करीत असे, आणि सुरुवातीला ती ॲथलेटिक्स शिकत होती आणि नंतर ती बॉक्सिंगही शिकू लागली. हर फादर वॉज अ कीन रेसलर इन हिज यंगर एज. रेसलर म्हणजे कुस्तीपटू. तिचे वडील त्यांच्या लहानपणी पट्टीचे कुस्तीपटू होते. सी हॅड ॲन ईगर इंटरेस्ट इन ॲथलेटिक्स सिन्स चाइल्डहुड अँड द सक्सेस ऑफ डिंको सिंग, a fellow Manipuri, returned from the 1998 Bangkok Asian Games with a gold medal,
Combe recollects had inspired many youngsters in Manipur to try boxing and she too thought of giving it a try. तिला लहानपणापासूनच ॲथलेटिक्सची खूप आवड होती आणि 1998 साली डिंको सिंग हा मणिपुरी बॉक्सर सहकारी बँकॉकमधल्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकून आल्यानंतर तिला आठवते की त्याच्या यशामुळे मणिपूरमधल्या अनेक तरुणांना बॉक्सिंग शिकण्याची प्रेरणा मिळाली होती आणि कोमला देखील वाटत होते की आपण बॉक्सिंगच्या रिंगणात का उतरू नये. मेरी कॉम्स करियर स्टार्टेड इन 2000 आफ्टर हर विक्ट्री इन द मणिपूर स्टेट वुमेन्स बॉक्सिंग चॅम्पियनशिप अँड द रिजनल चॅम्पियनशिप इन वेस्ट बेंगॉल. 2000मध्ये मणिपूर राज्य महिला बॉक्सिंग स्पर्धेमध्ये यश मिळवल्यानंतर आणि पश्चिम बंगालमधील राज्यस्तरीय विजेतेपद मिळवल्यानंतर खऱ्या अर्थाने मेरी कोमची कारकीर्द सुरू झाली. इन 2001 शी स्टार्टेड कॉम्पिटिंग ॲट इंटरनॅशनल लेवल. तिने 2001मध्ये जागतिक स्तरावर स्पर्धा लढायला सुरुवात केली. शी वॉज ओनली 18 years old when she made her international debut at the first AIBA Women's World Boxing Championship in United States, winning a silver medal in the 48 kilogram weight category. ती अगदी 18 वर्षाची असताना तिने अमेरिकेतील पहिल्या AIBA महिला जागतिक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये 48 किलो वजनी गटामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर पदार्पण केले आणि रौप्य पदक पटकावले. हर ग्रेटनेस इज रेनफोर्स्ड बाय द वे शी अपोलाइज टू द होल नेशन फॉर नॉट बीइंग एबल टू विन द गोल्ड. टू अपोलाइज म्हणजे क्षमा मागणे. सुवर्णपदक न जिंकू शकल्याबद्दल तिने ज्या प्रकारे संपूर्ण देशाची माफी मागितली त्यातून तिचा मोठेपणा पाहावयास मिळतो, अधोरेखित होतो. शी इज अ लिजंड फॉर शुअर अँड ॲन आयडॉल फॉर ऑल द स्पोर्ट्स वुमेन टू लुक अप टू. लिजंड म्हणजे इतिहास घडवणारा किंवा इतिहास घडवणारी. खरोखरच ती एक अलौकिक व्यक्ती, इतिहास घडवणारी आणि सर्व महिला क्रीडापटूसाठी आदर्श आहे. अँड इंटरव्ह्यू, एक मुलाखत. आता या ठिकाणी मेरी कॉम यांची जी मुलाखत घेतलेली आहे ती आपण पाहूया. इन अँड एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू विथ स्पोर्ट्स क्रीडा करस्पॉन्डंट तारुका श्रीवास्तव, ऑलिम्पिक ब्रॉन्झ मेडलिस्ट मेरी कॉम टॉक अबाउट हर प्रिपरेशन फॉर द ऑलिम्पिक्स अँड हर इलेशन ॲट विनिंग अ मेडल. करस्पॉन्डंट म्हणजे इथे बातमीदार असा अर्थ आहे. तारुका श्रीवास्तव स्पोर्ट्स क्रीडाची बातमीदार. तिने घेतलेल्या एका विशेष मुलाखतीत ऑलिम्पिक कांस्यपदक विजेत्या मेरी कोमने आपल्या ऑलिम्पिकच्या तयारीविषयी आणि पदक मिळाल्याच्या आनंदाविषयी सांगितले. या मुलाखतीत काय सांगितले ते आपण पाहूया. इंटरव्ह्युअर सेज, फर्स्ट थिंग फर्स्ट, यू आर द फर्स्ट इंडियन फिमेल बॉक्सर to win an Olympics medal for India. Has the feeling completely sunk in? मुलाखतकार तारुका श्रीवास्तव यांनी मेरी कोमला विचारले, सर्वप्रथम भारतासाठी ऑलिम्पिक पदक जिंकणाऱ्या तुम्ही पहिल्या महिला बॉक्सर आहात. या भावनेने तुम्ही अजूनही भारावून गेले आहात का? मेरी कॉम सेज, आय एम रिअली हॅपी विथ माय अचिव्हमेंट अँड येस, it is yet to sink in. I am just so exhilarated. Exhilarated म्हणजे आनंदित होणे. त्यावर मेरी कॉम म्हणाल्या, या यशामुळे मला खूप आनंद झाला आहे आणि हो, मी अजूनही भारावलेले आहे, खूपच आनंदित झालेली आहे. इंटरव्ह्युअर सेज, यू वेर द ओनली फिमेल रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॉम इंडिया इन बॉक्सिंग. डिड दॅट पुट ॲडिशनल प्रेशर ऑन यू? मुलाखतकारांनी विचारले, भारताकडून बॉक्सिंगसाठी तुम्ही एकमेव महिला प्रतिनिधी होता, त्यामुळे तुम्हाला
त्याचा जास्त दबाव किंवा जबाबदारी जाणवली का? मेरी कॉम सेज, नो, नॉट ॲट ऑल. आय वॉज प्रिटी कॉन्फिडंट अबाउट माय सेल्फ. आय न्यू. मेरी कॉम म्हणाल्या, नाही, अजिबात नाही. मला माहीत आहे. मला स्वतःबद्दल पूर्ण आत्मविश्वास होता. इंटरव्ह्युअर सेज, युअर कोच चार्ल्स अटकिन्सन was not allowed to accompany you to the Olympics. How did that affect your preparations? तारुका श्रीवास्तव म्हणाल्या, तुमचे प्रशिक्षक चार्ल्स अटकिन्सन यांना तुमच्याबरोबर ऑलिम्पिक्समध्ये येण्याची परवानगी दिली नव्हती. त्याचा तुमच्या तयारीवर कशा प्रकारे परिणाम झाला? मेरी कॉम सेज, वेल, I did miss him there, but thankfully we had already done our homework and I was well prepared. त्यावर मेरी कॉम म्हणाल्या, हो, त्यांची मला तिथे कमतरता भासली, परंतु आम्ही चांगली पूर्वतयारी केली होती आणि त्यामुळे मी पूर्णपणे तयार होते. इंटरव्ह्युअर सेज, ड्युरिंग युअर प्रिपरेशन फॉर द ऑलिम्पिक्स यू स्पार्ड विथ द मेल बॉक्सर्स ऑफ द इंडियन कंटिजंट म्हणजे विशिष्ट कौशल्ये असलेली खेळाडूंची तुकडी. मुलाखतकार म्हणाल्या, ऑलिम्पिक्सच्या तयारीच्या काळात भारतीय पुरुष मुष्टियोद्ध्यांनाही तुम्ही ठोसे लगावलेत? हू वॉज युअर फेवरेट स्पारिंग पार्टनर? स्पारिंग म्हणजे बॉक्सिंगच्या प्रशिक्षणादरम्यानची एक हालचाल. तुम्ही ज्यांना ठोसे लगावलेत त्यापैकी तुमचा आवडता सहकारी कोणता होता? मेरी कॉम लाफ्स, वेल, I trained hard in Pune and the male boxers were kind enough to practice with me whenever I required them. यावर मेरी कॉम हसल्या आणि म्हणाल्या, हो, मी पुण्यात बरीच मेहनत घेतली आणि पुरुष मुष्टियोद्ध्यांची जेव्हा मला कधी त्यांची आवश्यकता भासली तेव्हा त्यांनी माझ्याबरोबर सराव करण्याची तयारी दाखवली. टू नेम अ फेवरेट वुड बी अनफेअर. त्यामुळे कोणत्याही एका आवडत्या सहकार्याचं नाव घेणं योग्य नाही. इंटरव्ह्युअर सेज, यू वेर कोटेड सेईंग, ॲडम वॉज व्हेरी क्लेवर, अ काउंटर पंचर, बट अल्दो सी कॅरीड पॉवर, सी वॉझंट व्हेरी टॅक्टिकल. टॅक्टिकल म्हणजे डावपेचामध्ये निष्णात. मुलाखतकार म्हणाले, तुम्ही म्हटले होते की ॲडम फार हुशार होता, प्रतिप्रहार करणारी होती, परंतु तरीही तिच्याकडे शक्ती असली तरी रणनीती नव्हती. आय वॉज स्कोरिंग बट द जजेस वेअर नॉट प्रेसिंग द बटन्स. डू यू थिंक डॉजी जजिंग वॉज पार्ट ऑफ द रिझन फॉर युअर लॉस इन द सेमीफायनल्स? डॉजी म्हणजे अप्रामाणिक. मी गुण मिळवत होते पण परीक्षक बटणे दाबत नव्हते. उपांत्य फेरीमध्ये हरण्यात पक्षपाती निर्णयाचा वाटा आहे असे तुम्हाला वाटते का? मेरी कॉम सेज, yes, I think some of the decisions were unfortunate and did not work to my benefit. मेरी कॉम म्हणाल्या, हो, काही निर्णय दुर्दैवी होते आणि माझ्यासाठी ते फायदेशीर नव्हते असे मला वाटते. इंटरव्ह्युअर सेज, इंडिया मॅनेज just 6 medals in the 2012 Olympics even though we are a nation of 1.3 billion people. मुलाखतकार तारुका श्रीवास्तव म्हणाल्या, जरी आपला देश 1.3 अब्ज लोकसंख्येचा असला तरी 2012च्या ऑलिम्पिक्समध्ये भारताने फक्त 6 पदके मिळवली. वेअर डू यू थिंक अ चेंज इज रिक्वायर्ड टू गेट हेल्प अस विन मेडल्स दॅट आर प्रपोर्शनेट विथ अवर पॉप्युलेशन? आपल्या लोकसंख्येच्या प्रमाणात पदके जिंकावी यासाठी कुठे व कसा बदल होणे गरजेचे आहे असे तुम्हाला वाटते? मेरी कॉम सेज, आय थिंक मोर अँड मोर पीपल शुड टेक अप स्पोर्ट्स ॲज अ फुल टाईम करिअर इफ वी वॉन्ट मोर गोल्ड मेडल्स. त्यावर मेरी कॉम म्हणाल्या, मला असे वाटते की आपल्याला आणखी सुवर्णपदके जिंकायची असतील तर जास्तीत जास्त लोकांनी खेळ हे पूर्ण वेळेचे क्षेत्र म्हणून निवडायला हवे. More corporates should come in and sponsor players so that the players don't have any financial pressure and can just focus on their games. अधिक कॉर्पोरेट कंपन्यांनी खेळाडूंचे प्रायोजक म्हणून
पुढे आले पाहिजे. त्यामुळे खेळाडूंवर आर्थिक दडपण येणार नाही आणि ते खेळावर लक्ष केंद्रित करू शकतील. इंटरव्ह्यूअर सेज, डू यू थिंक इंटरेस्ट इन बॉक्सिंग इन इंडिया विल एव्हर गो बियॉन्ड द ऑलिम्पिक्स? मुलाखतकार म्हणाल्या, तुम्हाला असे वाटते का ऑलिम्पिक्सच्या पलीकडे भारतामध्ये बॉक्सिंगची आवड पसरेल? मेरी कॉम सेज, येस, आय एम शुअर दॅट इन अ फ्यू इयर्स बॉक्सिंग विल बी व्हेरी पॉप्युलर अमंग एव्हरीवन इन इंडिया ऑल द इयर राऊंड. मेरी कॉम म्हणाल्या, हो, मला खात्री आहे की काही वर्षात भारतात बॉक्सिंग खूप लोकप्रिय होईल आणि वर्षभर खेळला जाईल. इंटरव्ह्यूअर सेज, हाऊ अवेअर आर इंडियन वुमेन ऑफ देअर न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट्स? Diet and nutrition must have been a key factor in your conditioning for the Olympics. कंडिशनिंग म्हणजे तंदुरुस्त राहणे. मुलाखतकार म्हणाल्या, भारतीय महिला त्यांच्या पोषण गरजांविषयी कितपत जागरूक आहेत? आहार व पोषण या दोन गोष्टी तुमच्या ऑलिम्पिक तयारीचा महत्त्वाचा घटक असतीलच. डू यू थिंक न्यूट्रिशन इज निग्लेक्टेड एरिया इन इंडियन स्पोर्ट्स? तुम्हाला असे वाटते का भारतीय क्रीडा क्षेत्रात पोषक आहार ही एक दुर्लक्षित बाजू आहे? मेरी कॉम सेज, द अवेअरनेस इज ग्रोईंग नाऊ अमॉंग द फिमेल ॲथलेटिक्स व्हेन इट कम्स टू न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट्स. त्यावर मेरी कॉम म्हणाल्या, महिला खेळाडूंमध्ये पोषक आहाराच्या आवश्यकतेविषयीची जागरूकता आता वाढत आहे. न्यूट्रिशन हॅज डेफिनेटली बीन अ निग्लेक्टेड एरिया इन इंडियन स्पोर्ट्स. भारतीय क्रीडा क्षेत्रामध्ये पोषक आहार ही नक्कीच दुर्लक्षित बाजू आहे. आय हॅड टू गेन 3 किलोग्रॅम सिन्स आय हॅड टू फाईट इन द 51 किलोग्रॅम इव्हेंट इन्स्टेड ऑफ द युज्युअल 48 किलोग्रॅम्स दॅट आय फाईट इन. नेहमीच्या 48 किलो गटाऐवजी 51 किलो वजन गटात लढत देण्यासाठी मला स्वतःचे 3 किलो वजन वाढवावे लागले होते. सो आय हॅड टू फोकस ऑन व्हॉट टू इट. त्यामुळे मला माझ्या आहाराकडे लक्ष देणे भाग होते. आय गेन वेट बाय इटिंग द राईट काइंड ऑफ हेल्दी फूड रादर दॅन बॅड सॅच्युरेटेड फॅट्स. बॅड सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे शरीराला घातक असलेली चरबी. चरबीयुक्त अयोग्य अन्न न खाता योग्य प्रकारचा सकस आहार घेतल्यामुळे मी वजन वाढवू शकले. इंटरव्ह्यूअर सेज, हाऊ बिग अ रोल डीड OGQ प्ले इन शेपिंग द बॉक्सिंग सीन इन इंडिया फॉर द बेटर? मुलाखतकारांनी विचारले, भारतातील बॉक्सिंगची अधिक चांगली प्रगती घडवण्यात OGQची भूमिका किती मोठी होती? मेरी कॉम सेज, OGQ really played an important part in my success. मेरी कॉम म्हणाल्या, माझ्या यशामध्ये OGQचा फार मोठा वाटा आहे. They helped me out whenever I needed something. जेव्हा जेव्हा मला कुठल्या गोष्टीची गरज भासली तेव्हा त्यांनी मला मदत केली. They took care of everything which helped me focus on my boxing and kept me stress free. त्यांनी सर्व गोष्टींची काळजी घेतल्यामुळे मला बॉक्सिंगवर लक्ष केंद्रित करता आलं आणि मी तणावमुक्त राहू शकले. इंटरव्ह्यूअर सेज, व्हॉट्स युअर ओपिनियन ऑन द फ्युचर ऑफ इंडियन बॉक्सिंग? त्यानंतर मुलाखतकारांनी विचारले, भारतीय बॉक्सिंगच्या भवितव्याविषयी तुमचे मत काय आहे? मेरी कॉम सेज, द फ्युचर इज व्हेरी ब्राईट अँड आय एम शुअर मेनी मोर बॉक्सर्स विल गेट मेडल्स फॉर अस. मेरी कॉम म्हणाल्या, भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि अनेक बॉक्सर्स आपल्या देशासाठी पदके जिंकून आणतील याची मला खात्री आहे. इंटरव्ह्यूअर सेज, डू यू फाइंड इट डिफिकल्ट टू कन्व्हिन्स युअर चिल्ड्रन नॉट टू फाईट व्हेन दे वॉच यू गो आउट अँड डू इट इन स्टाईल ऑल द टाईम? मुलाखतकारांनी मेरी कॉम यांना विचारले, तुमच्या मुलांना मारामारी करू नका असे सांगणे तुम्हाला अवघड वाटते का? कारण बाहेर तेच काम तुम्ही सफाईदारपणे करताना
म्हणजे बॉक्सिंगमध्ये जणू काही मारामारी करताना तुमची मुले तुम्हाला नेहमी बघत असतात. Mary Kom says, well, I have twins, and yes, sometimes it becomes really difficult to keep them under control. To keep one in control म्हणजे नियंत्रणामध्ये ठेवणे. त्यावर मेरी कोम म्हणाल्या, हो, मला जुळी मुलं आहेत आणि त्यांना नियंत्रणामध्ये ठेवणं कधी कधी मला खरंच कठीण असतं. इंटरव्ह्युअर सेज, विल यू ट्रेन युअर किड्स टू बिकम बॉक्सर्स ॲज वेल? मुलाखतकार म्हणाल्या, तुमच्या मुलांनाही बॉक्सर बनण्याचे प्रशिक्षण तुम्ही देणार आहात का? मेरी कोम सेज, आय हॅवंट रिअली थॉट अबाउट इट. ॲज ऑफ नाव जस्ट लेट देअर मदर बॉक्स. मेरी कोम म्हणाल्या, खरं सांगायचं म्हणजे अजून तरी मी त्याबद्दल विचार केला नाही. सध्या तरी त्यांची आई बॉक्सिंग करते तेवढं पुरे. इंटरव्ह्युअर सेज, यू हॅव ब्रोकन सेव्हरल स्टिरियोटाइप अबाउट द वुमेन इन इंडिया बाय शोईंग दॅट वुमेन कॅन कॉम्पीट विथ मेन इन एनी फील्ड. स्टेरिओटाइप म्हणजे चालीरीती किंवा रूढी परंपरा. मुलाखतकार म्हणाल्या, महिला कोणत्याही क्षेत्रात पुरुषांशी स्पर्धा करू शकतात हे दाखवून तुम्ही भारतातील महिलांविषयीचे अनेक रूढिबद्ध विचार मोडीत काढले आहेत. बट हाऊ गुड आर यू ॲट द ट्रॅडिशनल फेमिनाईन ॲक्टिव्हिटीज लाईक कुकिंग? फेमिनाईन म्हणजे स्त्रीसुलभ. परंतु तुम्ही महिलांची जी स्वयंपाकासारखी पारंपरिक कामे आहेत त्या कामात किती पारंगत आहात? मेरी कोम सेज, वेल, आय एम गुड ॲट कुकिंग अँड अदर हाऊसहोल्ड वर्क टू. मेरी कोम म्हणाल्या, मी स्वयंपाक आणि इतर कामातही निपुण आहे, पारंगत आहे. म्हणजेच मेरी कोम एक असाधारण अशी व्यक्ती असून देखील घरगुती कामांच्या जबाबदाऱ्या देखील त्या उत्तम रीतीने पार पाडतात. इंटरव्ह्युअर सेज, वुड यू बी इंटरेस्टेड इन कोचिंग इंडियन वुमेन इन बॉक्सिंग वन डे? मुलाखतकाराने विचारले, भारतीय महिलांना पुढील काळात बॉक्सिंगचे प्रशिक्षण द्यायला तुम्हाला आवडेल का? मेरी कोम सेज, लेट अस सी. इन द फ्युचर मे बी येस. मेरी कोम म्हणाल्या, पाहूया, कदाचित भविष्यात घेईन देखील. इंटरव्ह्युअर सेज, व्हॉट डू यू प्रेफर बीइंग कॉल्ड, सुपर मॉम और सुपर बॉक्सर? मुलाखतकार म्हणाले, लोकांनी तुम्हाला सुपर मॉम म्हटलेले आवडेल की सुपर बॉक्सर? मेरी कोम सेज, आय लव्ह बीइंग अ मॉम. दॅट्स द बेस्ट थिंग दॅट हॅज एव्हर हॅपन टू मी. मेरी कोम म्हणाल्या, मला आईच राहायला आवडेल. माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात घडलेली ती सर्वात सुंदर घटना आहे. म्हणजेच त्यांना सुपर बॉक्सर होण्यापेक्षा सुपर मॉम होण्यात जास्त आवडले. आता तुम्हाला हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. मेरी कोमने अतिशय सामान्य परिस्थितीत देखील असामान्य स्वप्ने, विलक्षण जिद्द, कठोर मेहनत आणि दुर्दम्य इच्छाशक्ती यांच्या बळावर उत्तुंग यश संपादन केले. आपण त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन उत्तुंग यश संपादन करूया. या पाठाचे लक्षपूर्वक वाचन करा व अर्थ समजून घ्या. ओके, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करत राहा.